ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। सुंदरनगर मधील झालेली घरफोडी महात्मा गांधी पोलिसांनी आणली उघडकीस, 4,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त। सुंदरनगर येथे दिनांक 23 फेब्रुवारी रोजी प्रतीक्षा बंगला फोडून अज्ञात चोरट्यांनी 4 LED TV, 1 लॅपटॉप, कॅनॉन कंपनीचा कॅमेरा असा मुद्देमाल चोरून नेला होता। या गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी पोलीस चौक सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेकडे दिला होता। सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांनी केलाय। परिसरातील CCTV फुटेज तपासून तसेच खास बातमीदारांमार्फत आरोपींचा सध्याचा ठावठिकाणाची माहिती मिळाली। त्याला तात्काळ जाऊन ताब्यात घेतलं। या गुन्ह्यात 4 जण होते, अनिल अल्थाप, सौदागर, वैभव आवळे, नेहाल मोमीन, समर्थ गायकवाड या चौघांनी ही घरफोडी केली असल्याची कबुली ताब्यात घेतलेल्या अनिस अल्थाप सौदागर, वयवर्ष 25, राहणार दुर्गानगर कुपवाड यांनी दिली आहे। आणि सौदागर याला महात्मा गांधी पोलिसांनी अटक केली आहे, तर तिघे फरारी आहेत। आणि सौदागर याच्याकडून वेगवेगळ्या कंपनीचे 4 LED TV, 1 लॅपटॉप, 1 कॅमेरा आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा एकूण 4,40,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। नमस्कार, महात्मा गांधी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 56/22 मध्ये दिनांक 23/2 रोजी घडलेला होता। त्याबाबत महात्मा गांधी पोलीस स्टेशन गुन्हा अटक केला होता। सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना DB गटील पथकाला गोपनीय माहिती मिळाली की मिरज परिसरातील आरोपी अनिस अल्ताफ सौदागर हा सदर गुन्ह्यातील मुद्देमाल विक्री करता एका ठिकाणी येणार आहे म्हणून त्याप्रमाणे सापळा लावला। सापळा लावून त्यांना ते गुन्ह्यात जी वापरलेली त्याची रिक्षा होती आणि जो गुन्ह्यातला चोरलेला मुद्देमाल होता हा त्याच्या आरोपीच्या ताब्यात मिळून आलेला आहे। असा एकूण 2 लाख चोरीचा मुद्देमाल आणि त्याची 2 लाखाची रिक्षा असा 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे। त्याच्याकडे केलेल्या अधिक तपासामध्ये सदर गुन्हा करताना त्याच्यासोबत अन्य 3 साथीदार असल्याचं त्यांनी सांगितलं। वैभव आवळे, निहाल मोमीन आणि समर्थ गायकवाड यांना MIDC पोलीस स्टेशन इथं अटक केलेली आहे। दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सदर आरोपींनी महात्मा गांधी पोलीस स्टेशनमध्ये घडलेला जी एक वाहन जाळलेलं होतं तसेच एक गांधी चौकामध्ये एक ट्रकची काच फोडलेली होती ते सुद्धा 2 गुन्हे महात्मा गांधी पोलीस स्टेशनला दाखल आहेत। त्या गुन्ह्यात सुद्धा आम्ही त्यांना वरद करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत। महानगर न्यूज साठी सांगलीहून आदी माने।